जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनाल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा काकोडा परिसरात उष्माघाताने 100 वर मेंढपाळांच्या मेंढ्या दगावल्या आहेत। मेंढपाळ कुटुंबावर मेंढ्या दगावल्याने मोठे संकट कोसळले असून मेंढपाळ मदतीची आर्त हाक करत आहेत। घटनेस उष्माघाताने मेंढ्या दगावल्याचा अंदाज पशुवैद्य विभागाने वर्तवला असून मोठ्या प्रमाणात एकाच ठिकाणी मेंढ्या दगावल्याने मोठी खळबळ उडाली आहे। घटनास्थळी प्रशासनाचे तहसीलदार आणि मुक्ताईनगरच्या आमदार चंद्रकांत पाटील पशुवैद्यकीय अधिकारी दाखल होऊन मेंढ्या दगावल्याचे पंचनामे करण्यात आले, तर या घटनेची माहिती थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत कळवण्यात आली आहे। पुष्पाघाताचा परिणाम आहे हा सगळा सगळा, तर ते आता तुम्ही पण थोडंसं द्यायचं द्यायचं काल मुख्यमंत्री मोदींनी तिथून कशा पद्धतीने माणसांना देतो आपण, तर जनावरांनाही तसं केलं पाहिजे। लागली ज्या लोकांचं जे आहे पी एम पंचनामे करून घ्या लागेल, ठीक आहे। जेव्हा फोटो वगैरे कोणते धन्यवाद। करून घ्या ना, कसं तुम्हाला कसं करता येईल ते करा। अशामध्ये उष्णाघाताने वाचावं। काल आपल्याकडे एक माणूस गेला, म्हणजे काल मी दारावर गेलो, म्हणजे तुमच्याकडे नाही येत ते तालुका रावेरमध्ये येतं, एक भिल्ल समाजाची बाई वारली 22 वर्षाची कोणती वारली उष्माघाताने। तर मी आता ते तसं त्याला करायला लावलं, तशी झाला आपण पण आता आपण काठी घेतली पाहिजे। खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा विषय आहे। बघा आता तुमचे 10 वाजले, 10 वाजले अशी टेम्परेचर वाढायला लागलाय। आज 2 तास आता मी तर 2-3 वाजेपर्यंत फिरतो, माझ्या लक्षात येतं ना। थोडं शासना प्रशासनाने मदत केली तर आम्ही शासनाने मदत नक्की करूया, ठीक आहे। थँक्यू।